तर तुम्ही बघू शकता मी सगळे पापलेट धुवून घेतले, एकदम छान एकदम स्वच्छ झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता। आणि आपण पापलेट फ्रायही करणार आहोत। आणि पापलेट करीसाठी तुम्हाला कोणत्याही दुसऱ्या व्हिडिओमध्ये असं सर्च करायची गरज नाही आहे। तुम्हाला पापलेट करी आणि पापलेट फ्राय हे दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये भेटणार आहे, म्हणून कुठेच जाऊ नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा। तुम्हाला पापलेट फ्रायच्या नंतर पापलेट करी कशी करायची आहे हेही तुम्हाला सांगणार आहे। तर हे बघा, आता मी तुम्हाला याला मसाले कोणकोणते लावायचे हे सांगते। आता आपण त्याला मसाले लावण्यासाठी साहित्य इथे मी घेतले मिरची पावडर 1 चमचा आणि 1 चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ आणि हा अर्धा लिंबू आणि हा फिश फ्राय मसाला आहे, हे आपल्याला अर्धे पाकिटच घ्यायचे। आणि हे बघा, हे 10 पर्यंत मी लसूणच्या पाकळ्या आणि 1 चम्मच जिरा टाकून ह्याला एकदम नीट छान ग्राइंड करून घेतले, पिसून घेतले। आणि यात आता मी ही 1 मिरची आणि ही कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे पुदिना, ह्याचे पण 6 ते 7 पानं असतील, हे आपल्याला घ्यायचे आणि ह्याच्यात हे पिसून घ्यायचे। आणि ते 14 ते 15 मी पापलेट घेतले। आणि हे जे मसाले आपण घेतले आहेत सगळे, हेही आपल्याला ह्याच्यामध्ये पिसून घ्यायचे, सगळं एकजीव करून घ्यायचे, ग्राइंड करून घ्यायचे आणि मग हे आपल्या पापलेटला लावून घ्यायचे। हे बघा, सगळं मी तुम्हाला जे साहित्य दाखवलेले, मसाले दाखवलेले, जे तुम्हाला ग्रीन इंग्रेडियंट्स दाखवलेले सगळे मी ह्याच्यात टाकलेले आहेत। आणि आता आपल्याला याला पिसून घ्यायचं आहे। बघा, हे पिसून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता। हे पहा, एकदम छान आपण याला पिसून घेतले आणि एकदम छान रंगही आलाय। सो आता आपण ह्या पापलेटला हे सगळे मसाले लावून घ्यायचे आहेत। आता मी हे लावून घेते सगळ्या पापलेटला। या प्रकारे आपल्याला सगळ्या पापलेटला असा मसाला लावून घ्यायचे आहे। हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे आपण लावून घेतलेला आहे मसाले, एकदम सुंदर दिसत आहे आपले पापलेट आणि खाण्यातही हे खूपच छान लागणार आहे। तर आपण पाहूया आता याला फ्राय कशी करायची। तर मी या फिशला 5 मिनिटं ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला, तर तुम्ही पाहू शकता। आता या फिशला मसाला लावून मी अर्धा तास फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवलेलं, एकदम छान याच्यात मसाले ऑब्झर्व झाले पाहिजे। आणि आता ह्याच्या साहित्याची गोष्ट करूया। तर आपण फ्राय करणार आहोत आणि करी करणार आहोत, मी तुम्हाला स्टार्टिंगमध्ये सांगितलेलं। तर आता आपण पाहूया की करी कशी करायची। करीनंतर मी तुम्हाला फ्राय कसं करायचं ते दाखवते। तर करीसाठी ह्याच्यातले मी फक्त 4 फिश घेणार आहे, 4 पापलेट घेणार आहे। आणि त्या 4 पापलेटच्या करीसाठी लागणारं साहित्य हे पहा, हे फिश फ्राय मसाला आहे, 1 चम्मच घ्यायचा आहे मोठा। आणि हळद, धनिया पावडर, कांदा 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत। आणि जिरा, हा शाही जिरा, ही मिरची आणि मिरची पावडर, टमाटा एकच घेतलाय आणि दही आणि हा तेजपत्ता आणि फुलं आणि 4 लवंग आणि 4 काळी मिरी आणि चवीनुसार मीठ। आणि
याच्यातली सगळ्या बिया काढून घेतलेत. कढईमध्ये मी तेल टाकले आणि चांगलं गरम करून घेतले त्याला. आता आपण याच्यात अख्खे मसाले सोडूयात आपले. कांद्याला आपल्याला छानपैकी गोल्डन ब्राऊन होऊस्तर फ्राय करून घ्यायचे. तर जोपर्यंत आपण हे फ्राय करत आहोत तोपर्यंत आपण पापलेट फ्राय करून घेऊया. पापलेट फ्राय म्हणजे आपण करीमध्ये टाकण्यासाठी पापलेट फ्राय करत आहे. जे आपण वेगळं पापलेट फ्राय करणार आहे ते तुम्हाला मी नंतर सांगते. टमाटर टाकलेला आहे याला आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचे. हे बघा मी तवा ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये तेल टाकले. आता याला छान गरम करून घेऊया आपण. मिरच्या आणि मिरची पावडर. मिरची मी 3 घेतलेली आहे. मिरची पावडर 1 चम्मच घेतला आहे. आपल्याला फ्राय करून घ्यायचे आणि आता अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच आपल्याला धनिया पावडर घालायचे आणि 1 चम्मच फिश फ्राय मसाला आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं. त्याला एकदम छान फ्राय करून घेऊया आपण. आणि दही टाकायची. 1 वाटी दही घेतलेली. पाणी टाकलं मी आणि हे कोकम टाकले. त्याच्यातून सगळ्या बिया काढून घेतले. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. छानपैकी आपले पापलेट एकदम फ्राय झालेले आहेत. तर आता ते फ्राय केलेलं आपण याच्यात टाकणार आहोत. यालाही एकदम छान रंग उकळी आले तुम्ही पाहू शकता. ते पापलेट याच्यात जाणार आहे. आता ह्याला आपण एकदम चांगलं फ्लिप करून घेऊया. सगळे जे मसाले आहेत ते या फिशवरती टाकून घेऊया आणि गॅस आपण ऑफ करून घेऊया. आता हे आपलं एकदम पापलेट फिश करी ही खूपच छानपैकी झालेली आहे. रेडी आहे सर्व करायला आणि खायला. तर तुम्हाला मी आता सर्व करून दाखवते. गॅस बंद केला आहे. आता आपण पाहणार आहोत की फिश फ्राय कशी करायची. तर इथे मी रवा घेतलेला आहे. बघा बारीक रवा घेतलाय आणि याच्यात आपल्याला मीठ आणि फिश फ्राय मसाला टाकायचा आहे. कारण की आपण त्या फिशला आपण पहिलेच अर्ध्यातच मॅरिनेट करून घेतलेले ना. हे बघा फिशला आपण पहिलेच सगळे मसाले लावले. आता फक्त आपल्याला याच्या रव्यामध्ये मीठ आणि चवीनुसार मीठ आणि फिश फ्राय मसाला घालायचा आहे 1 चम्मच. आणि याला छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. करून घेतलं तर आता आपण पापलेटला एकदम चांगलं कोट करून घेऊया. रवा आपण कोटिंगसाठी घेतो.
असेच आपले सगळे फिश आपल्याला कोट करून घ्यायचे छानपैकी. बघा मी त्याच तव्यामध्ये तेल टाकून गरम करायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत आपले फिश कोट होत आहेत रव्याने चांगल्यापैकी तोपर्यंत आपण हे तवा गरम करायला ठेवून टाकूया. फिश कोट केलेले आता थोड्या तेलामध्ये त्याला फ्राय करतोय आपण. पापलेटला कोटिंग केलेली रव्याची आणि ते फ्राय केलेलं. तर आता आपण बिन कोटिंग करता असंच मसाल्याचे पापलेट फ्राय करणार आहोत. हे पहा हे सगळे झालेले आहे आपले. आता आपण ते साधे पापलेट करूया न कोटिंगचे.